in the name of society and you are flat owner. इथे dual ownership अशी होते की so far the flat is concerned you are the owner, so far land and the structure is concerned. म्हणजे आतल्या भिंतीचा पापुद्रा काढायचा असेल तर मला परवानगी आहे, पण आरसीसीला हात लावायचा असेल तर मला परवानगी नाही. दॅट इज कॉमन ओनरशिप ऑफ ऑल सोसायटी. दिस इज वन थिंग. याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आला की सोसायटी म्हटलं की 11 मेंबर आहेत की नाहीत वगैरे. मग जिथे समजा कमी असतील तर काय करायचं. मग 1971 मध्ये आणखी एक ऍक्ट आला, महाराष्ट्र अपार्टमेंट ओनरशिप ऍक्ट. आणि अपार्टमेंट ओनरशिप ऍक्ट मध्ये असं म्हटलं की 5-6 असले तरी चालतील, 200 पर्यंत ठेवा आणि करून टाका. पण आणखी एक फायदा याच्यामध्ये, म्हणजे इथे एक वकील मध्ये चांगला पॉइंट येतो की ओनरशिप मध्ये जो हा त्रास आहे की अल्टिमेटली इट इज वेस्टिंग इन द सोसायटी, परमिशन ऑफ द सोसायटी इज रिक्वायर्ड अँड ऑल दॅट. मग अपार्टमेंट मध्ये काय करता येतं की जसे को ओनर असतात की नाही, की 2 लोकांनी एकत्र प्रॉपर्टी खरेदी केली तर को ओनरशिप डिफाईन्ड शेअर. असा इथे अपार्टमेंट मध्ये जेव्हा तुम्ही डिक्लेरेशन ऑफ अपार्टमेंट तयार करता त्या डॉक्युमेंट मध्ये that this is the total area of land. On this land there will be 20 units, 15 units of this area, that area, and then each unit will have so much percentage of ownership. की ह्या युनिटची पर्सेंटेज ऑफ ओनरशिप एवढी, याची एवढी, याची एवढी, अशा प्रकारानं. and ultimately the unit is your absolute property. So if I am holding an apartment under Apartment Ownership Act and I want to transfer that, now no chairman will come, no secretary will come, no sharing of my money, I can directly transfer. This is the advantage. मग आता समोर आपल्या डॉक्युमेंट जर आणलं आणि मी असा फ्लॅट घ्यायला निघालोय तर प्रथम हे विचारलं पाहिजे की सोसायटी आहे का बुवा, ओनरशिप फ्लॅट ऍक्ट आहे का, अपार्टमेंट आहे का. मग तो जो कुठला प्रकार असेल त्याच्याप्रमाणे तो ऍक्ट धरला पाहिजे. याला धरून एक महत्वाचा मुद्दा, आमच्याच पुण्याच्या ते तुमचीच होती काय कोणत्या पार्टीची केस, त्या बिल्डर एका केसमध्ये असा एक मुद्दा आला. नॉर्मली वी से दॅट स्पेसिफिक परफॉर्मन्स ऍक्ट, नॉर्मली if there is agreement and breach of agreement, damages is the remedy. Go in the court, ask for damages and matter is over. No, I want that particular thing, specific performance. Why? Because money compensation is not sufficient, and normally transaction of immovable property, it is presumed that the damages caused are irreparable and therefore specific performance can be claimed. In one case, as the issue was before the court said, who you are? Developer. Builder means what? प्रॉपर्टी घेणार आहे, माझ्या नावावर होण्याच्या पूर्वीच यांच्याकडनंच पैसे जमा करून बांधून टाकणार आहे, काय मिळायचं तो नफा बॅगेत भरून निघून जाणार आहे आणि प्रॉपर्टी यांच्या नावावर ट्रान्सफर करून होईल. सो यू आर इंटरेस्टेड ओनली इन मनी, नॉट इन द स्पेसी, नॉट इन द लँड. वाय स्पेसिफिक परफॉर्मन्स. म्हणजेच मग आता त्या डिसिजनवर कदाचित आणखी अपील वगैरे होतील, but already there is one decision that in case of development agreement there cannot be specific performance. Ask for damages, that is sufficient remedy for you. म्हणजेच मग आता तुमचा क्लायंट जर विकणारा असेल तर डेव्हलपमेंट अग्रीमेंट कर बाबा म्हणायचं, आणि तुमचा क्लायंट बिल्डर असेल तर साठेकत कर म्हणायचं. कारण डेव्हलपमेंट अग्रीमेंट तिथंच जर हा वाज देऊन ठेवला तर पुढे स्पेसिफिक परफॉर्मन्स दाखवता येणार नाही. म्हणून मग आज आपण फक्त अग्रीमेंट टू सेल करतोय, साठेकत करतोय, त्याच्यामध्ये कुठलीच कमिटमेंट नाही आम्ही काय करणार आहोत काय नाही. पण एक प्रकार आणखी एक येईल की बरेचसे बिल्डर काय करतायत, साठेकत केलं किंवा डेव्हलपमेंट अग्रीमेंट केलं की खरेदीकत करून न घेता डायरेक्ट त्या फ्लॅट्स किंवा अपार्टमेंट बांधून बुकिंग अग्रीमेंट फक्त करून टाकतात प्रत्येकाच्या नावानं. नाव व्हॉट इज दिस बुकिंग अग्रीमेंट? Booking agreement defines rights of the purchaser against the owner of the land as well as builder of the land. तो डेव्हलपर जो आहे त्याच्या विरुद्ध तुमचे राईट्स काय आहेत आणि ओनरच्या विरुद्ध राईट्स काय आहेत
हे दोन्ही देखील त्या ॲग्रीमेंटमध्ये आलेले असतात. आणि म्हणून हे ॲग्रीमेंट फार बारकाईनं बघितलं पाहिजे. जस्टिस धानुकांचं एक त्याच्यावर जजमेंट आहे की ओनरशिप फ्लॅट ॲक्ट किंवा अपार्टमेंट खाली एक स्पेसिमेन दिलेला आहे की व्हॉट मस्ट बी कवर्ड बाय लॉयर इन टायटल सर्टिफिकेशन. एवढं सगळं आलेले पाहिजेत. अँड इफ दिस स्पेसिफिकेशन यू आर नॉट कव्हरिंग देन अगेन देर इज अ प्रॉब्लेम. अँड वेन वी हॅव सीन की प्रॉब्लेम केवढा असू शकतो, 250 फ्लॅटचं बुकिंग होतं आणि मग बिल्डिंग पाडल्या जातात आणि 400 लोकांचा मोर्चा त्या वकिलाच्या घरावर जातो. तर अशी मंडळी तयार असते. ते मोर्चावालेच फक्त वेडे असतात. मग त्यानं डायरेक्ट डिक्लेअर करून टाकलं आम्ही सर्वांचे पैसे परत देणार आहोत, जमेल तसे जमेल तेव्हा. आणि या प्रत्येक व्यवहारामध्ये प्रॉपर्टी जितकी प्राईम तितकं न दाखवलेलं जास्त. नंबर 2 30 40 50% किती हा त्या लोकेशनवर अवलंबून आहे. मग सगळ्यांचे पैसे किती मिळणार आता. म्हणून मग आता आपण हे बघितलं पाहिजे की हाऊ द व्हॅल्यूज आर शोन. दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट डिटेल इन युअर टायटल सर्टिफिकेशन that if suppose that your property is worth 100 rupees and its declared value in the state records either for stamp duty or for other purposes that is to be considered. हा व्हॅल्यू किती आहे, त्याच्यापेक्षा आपण जास्त किती आहोत, कमी किती आहोत, आणि हे बघत असताना प्रत्यक्ष व्हॅल्यू किती आहे. म्हणजे शेवटी नंबर 2 चालणारे सोसायटी चालवते आपला नाईलाज आहे. पण त्याचबरोबर उद्या कुठे डाऊट निर्माण झाला टॅक्सेशननं किंवा अन्य कोणी, तर हा कसा चालवायचा यासाठी देखील आपण व्हॅल्यू नीट आहे की नाही मार्केट व्हॅल्यू ही टेस्ट केली पाहिजे, व्हेरीफाय केली पाहिजे. हे होत असतानाच आणखी एक मुद्दा असा येतो किंवा शेवटी तुम्हाला एक 2-5 मिनटं मी क्वेश्चनसाठी सुद्धा देईन. पण एक मुद्दा असा येतो की आपल्याकडे बऱ्याचशा जमिनीच्या बाबतीमध्ये आता FSI नावाची कन्सेप्ट येते टाउन प्लॅनिंग खाली, किंवा मोठ्या शहरांच्या मध्ये शेवटी असं ठरलं की हाऊ टू कन्स्ट्रक्ट should be a regulated thing and rules made for that are the rules under which your drawings are to be sanctioned. मग याच्यामध्ये फ्लोअर स्पेस इंडेक्स अशी एक कन्सेप्ट आहे FSI. ह्या फ्लोअर स्पेस इंडेक्समध्ये की तुमचा टोटल प्लॉट जो आहे त्या प्लॉट तुम्ही जेव्हा हे करता, ज्याला आपण असं म्हणू की लेआउट टाकता, त्यावेळेला असा एक प्रकार येतो की समजा हा माझा एक 2 एकराचा प्लॉट ऑफ लँड होता, तर असाच्या असा मला बांधकामाची परमिशन मागता येत नाही. म्हणून मग मला आणखी एक सांगितलं जातं की जर तुम्ही कॉमन एरिया डिव्हाइड करताय तर मग कॉमन फॅसिलिटीज अँड अम्युनिटीजसाठी काही ठेवा, 10% तरी पाहिजे. हा झाला ओपन स्पेस. मग हे बाकीचे झाले प्लॉट, हे झाले कॉलनी रोड्स. मग प्रत्येकाला अप्रोच पाहिजे. हे होत असताना आमचा तो डेव्हलपर किंवा बिल्डरने असं सुद्धा केलेलं असतं की बा ह्या रोडचा FSIचं काय करायचं आहे, याच्या FSIचं काय करायचं आहे, ह्या प्लॉटचं काय करायचं आहे. नॉर्मली व्हेनेवर FSI इज ग्रांटेड, सम कॉमन एरिया इज लेफ्ट ओपन फॉर कॉमन एन्जॉयमेंट. म्हणजे अगदी गावठाण ज्याला आपण म्हणतो की नाही, हाय वकील म्हणून फरक ध्यानात घ्या. गावठाण आणि टाउन प्लॅनिंगमध्ये काय फरक की गावठाणात माझी भिंत कुठपर्यंत गेली हे शेजाऱ्याला कळलं नाही पाहिजे, इतकी पुढे जाते, एकमेकावर चढलेल्या असतात भिंती. तर टाउन प्लॅनिंग एकदा म्हटलं की तुमच्या बॉर्डरपर्यंत तुम्हाला जायचं नाही, मग पुढून 15 फूट सोडा, मागणं 10 फूट सोडा, साईडनं 10 फूट सोडा, ज्या त्या एरियाप्रमाणे नियम असतील, आणि मग इथे तुमचा प्लिंथ येईल. दिस इज ओपन. इथं रोड आहे, हे तुमचं गेट असेल. मग आता हा प्लिंथ आल्यानंतर समजा हा 1/3 प्लिंथ आला टाउन प्लॅनिंग मधला नॉर्मल जो रूल सध्या आहे महाराष्ट्रातला, आणि मग तुम्ही म्हणता माझा प्लॉट 6000 फुटाचा आहे, प्लिंथ 2000 feet, and you enjoy 6000 feet by having 3 stories, 1/3, 1/3, 1/3. That way your FSI is counted. So that FSI is floor space index. इथपर्यंत ठीक होतं.
फारसं नाही. आता कदाचित गोवर्धपे श्रीकांतजी यांच्या नंतरच्या तुमच्या पिढीला ज्या केसेस चालवायला मिळतील आम्ही पेरून ठेवलेल्या, त्यातली एक फार महत्त्वाची केस ध्यानात घ्या आता. आणि तुम्ही इथं सापडला मला बरं झालं की ह्या गव्हर्नमेंटला मी एक रिपोर्ट दिला होता की कन्सेप्ट ऑफ TDR इज रॉंग. व्हॉट इज TDR? ट्रान्सफर्ड डेव्हलपमेंट राईट्स. म्हणजे आता प्रश्न असा की समजा हा आमचा कॉलनी रोड इथे मेन रोडला जाऊन मिळाला आणि इथे देखील आमची जमीन होती, तर आता ही कॉर्पोरेशनने किंवा सरकारने एक्वायर केली पाहिजे, मला त्याचे पैसे दिले पाहिजेत. किंवा माझा एखादा प्लॉट ऑफ लँड आहे आणि त्या लँडवर आज मार्केटचं रिझर्वेशन आहे, बागेचं रिझर्वेशन आहे, पब्लिक स्कूलचं रिझर्वेशन आहे. It means that town planning has earmarked this portion of land, though it is private land, for particular user. किंवा आपण असं म्हणू की एकदा टाउन प्लॅनिंग ऍक्ट लागला की माझी जमीन एकाच पर्पजसाठी वापरता येते, इतर पर्पजसाठी वापरता येत नाही. समजा रेसिडेन्शियल आहे, कमर्शियलला नाही वापरता येणार. कमर्शियल आहे, पब्लिक पर्पजला नाही वापरता येणार. रिझर्वेशन फॉर स्कूल आहे, स्कूलच चालवता येईल. आता एका रिझर्वेशनच्या केसमध्ये आम्ही असंही केलं की स्कूलचं रिझर्वेशन आहे, वी वॉन्ट टू रन प्रायव्हेट स्कूल. You cannot say it is to be acquired. Only thing it should be used for school. हा पर्पज झाला. मग जर एकदा टाउन प्लॅनिंग लागल्यानंतर युनिव्हर्सल युजर इज नॉट देअर, ईच लँड इज असाइन्ड टू अ पर्टिक्युलर युजर. बट इफ इट इज पब्लिक पर्पज, अल्टिमेटली लँड विल बी अक्वायर्ड बाय द अथॉरिटी. आणि आपण असं बघितलं की पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असो, नागपूर असो, मुंबई असो, आमच्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन कुठलंही काम त्या पिढीत करत नाहीत. आणि मग त्याचा परिणाम रिझर्वेशन कशावरून ओळखायचं? जिथं झोपडपट्टी असेल तर रिझर्वेशन. कारण एकदा रिझर्वेशन खाली जागा गेली की मला माहिती आहे माझी जागा अशी गेलेली आहे, कुणीतरी 4 करती मंडळी असते त्या एरियातली, ते येतात, साहेब तुम्हाला एवढे एवढे पैसे देतो, झोपडं टाकायची परमिशन द्या, करून टाका. पुढे तो कॉर्पोरेटर म्हणून निवडून येतो तिथून. मग आता असं झाल्यामुळे धीस पब्लिक पर्पज इज डिफिटेड. दॅट गार्डन, दॅट स्कूल कुड नॉट बी इरेक्टेड. देअरफॉर व्हॉट गव्हर्नमेंट थॉट प्रॉपर अँड न्यू आयडिया वॉज ब्रॉट इन लास्ट फ्यू इयर्स की तुम्ही फक्त एक ॲप्लिकेशन करायचं की माझी एवढी एवढी जमीन आहे, ही रिझर्वेशनची जमीन मी तुम्हाला देऊन टाकतो, कॉम्पेन्सेशन देऊ नका, अशीच ताब्यात घेऊन टाका आणि याच्याबद्दल याचा FSI मला द्या. म्हणजे मग आता असं गृहीत धरा की ह्या ठिकाणी माझी जी लँड पब्लिक पर्पज करताची 5 एकर 2 एकर होती, ही मी कॉर्पोरेशनला फुकट देऊन टाकली आणि सांगितलं की पैसे न देता, ॲक्विजिशनचं कॉम्पेन्सेशन न देता मला राईट टू कन्स्ट्रक्ट एल्सवेअर द्या. आणि मग ह्या लँडचा जो FSI आहे, हा FSI इथून मी फ्लोट केला इथे आणि मग ह्या FSI मध्ये हा फ्लोट झालेला FSI ॲड झाला आणि हा झाला मग TDR, ट्रान्सफर्ड डेव्हलपमेंट राईट्स. आणि मग ह्या TDR खाली जेवढ्या बिल्डिंग तुम्ही मुंबई सोडून इतर शहरात 5 मजल्याच्या पलीकडच्या जेवढ्या बिल्डिंग बघाल त्या सगळ्या TDR खालच्या आहेत. आता एक ध्यानात घ्या मुद्दा, मी जो म्हटलो की महत्त्वाचं तुमच्या पिढीत येणार आहे की आमची ओरिजिनल बिल्डिंग काही वर्षानं पडेल. बिल्डर कसा आहे याच्यावर थोडंसं अवलंबून राहील. 60 वर्ष, 70 वर्ष, 80 वर्ष पडेल. RCC 90 वर्षाचं लाईफ म्हणतात. मग ही बिल्डिंग पडल्यानंतर नव्यानं बांधावी लागेल. किती बांधता येईल? ओरिजिनल त्या लँडच्या याच्याप्रमाणे. म्हणजे समजा आज लँडचा जर FSI 1 असेल तर 1 बांधता येईल. समजा TDR आणला आणि शेजारच्या बिल्डिंगवरती किंवा यांच्या घराच्या तिथे FSI 1 आहे आणि शेजारच्या प्लॉटवरती 10 मजले झालेत. आता कसं होईल? One of the interpretation that I had given to the government, which they did not agree to, I would bother for that. It was that additional force TDR given by you is compensation. मग माझ्या जमिनीचं कॉम्पेन्सेशन एकदा देऊन झालं
की परत जमीन शिल्लक राहते का? Will not be. Compensation is received. So suppose if that additional FSI was allowed, enjoyed, matter is over. Now when again that building, that land is to be developed, what is the tenure of the land? Original. And under original tenure, if allowed FSI was 6,000 only, it will be 6,000 only. मग हे जसं 90 वर्षानं होईल तसंच उद्या दुसऱ्या दिवशी भूकंप झाला आणि जमीन पडली, ती बिल्डिंग पडली, तर परत बांधताना किती बांधता येईल? ओरिजिनल. दिस TDR विल नॉट बी काउंटेड. म्हणजे बिकॉज TDR इज अलाउड, यू आर नॉट कन्वर्टिंग टेन्युअर. The original tenure continues, whatever is the classification of the plot of the land, and therefore this is just additional compensation, and these are going to be the points of dispute for future generation. हे 40-50 वर्ष पुरणार आहे, अशा प्रकारचं लिटिगेशन आहे. ह्या ओनरशिप फ्लॅट्स आणि अपार्टमेंटमध्ये आणखी एक महत्त्वाचा पॉईंट जो बघायला लागतो तो असा की पुष्कळदा द रिक्वायरमेंट ऑफ लॉ that power of attorney must be registered, then only it can be used. The development agreement must be registered. Booking agreement must be registered. यातलं कुठलंही अनरजिस्टर्ड असेल तर तुमचा राईट एस्टॅब्लिश होत नाही. म्हणून मग आपल्या क्लायंटला आणि आपल्या टायटल सर्टिफिकेटमध्ये दिस थिंग्स आर रिक्वायर्ड टू बी देअर. एवढ्या सगळ्या तुम्ही व्यवस्थितपणानं बघितल्या, एवढ्या सगळ्या व्यवस्थितपणानं टाकल्या, तरी सुद्धा एवढे लॉज लागतायत, कुठून काय निघेल काय सांगता येते. आणि मग परत कुठून इकडं धनुकांचं जजमेंट, इकडून कोणाचं जजमेंट आणि लायबिलिटी येते. म्हणून मग आपला एक शेवटी सेफ्टी क्लॉज ठेवायचा, सब्जेक्ट टू. आणि मग तिथे की व्हॉट एव्हर वॉज द इन्फॉर्मेशन गिवन टू मी अँड व्हॉट एव्हर वेअर द एक्सप्लेनेशन गिवन बाय द क्लायंट, द सर्च रिपोर्ट which I have carried or my junior has carried for last 30 or 35 years. From that, whatever is revealed, it is stated as under. And must shouti कि if there be any discrepancy in record of rights, the discrepancy is not covered by this report, and therefore care should be taken to find out whether any deficiency in record of rights is there or not. असा एक सेफ्टी क्लॉज टाकून ठेवून मग त्याच्यावरती सही करावी. किंवा वकिलीमध्ये सगळ्यात अवघड पार्ट जर येत असेल तर तो हा. कारण आर्ग्युमेंट वगैरे करताना कसं आहे, आय डिड माय आर्ग्युमेंट, व्हॉट जजमेंट ही शुड गिव्ह दॅट इज फॉर हिम. इथे तुम्ही लेखी कमिट होता, काय बरोबर आहे काय चूक आहे. किंवा ज्याला अगदी क्रिमिनलवाले तुमच्यातले जे असतील त्यातला अकलेचा पंचनामा वकिलाचा व्हायचा असेल तर तो इथे होतो टायटल सर्टिफिकेटमध्ये. अँड देअरफॉर द मोस्ट लाईटली डन जॉब is the most risky job. Here, even your misconduct, liability, everything is in writing, and therefore maximum care should be taken to see that you are issuing the certificates with proper care and caution. As I did tell you that this subject normally needs 3 hours, and we were under constraints. आणि भुकेला मनुष्य नीटपणानं ऐकत नाही असा एक अनुभव. तर ह्या बॅकग्राऊंडवरती आता फक्त एक 5 मिनिटांमध्ये काही स्पेसिफिक क्वेश्चन असतील ते विचारा. कोणालाही प्रश्न विचारायचे असेल तर त्यांनी कृपा करून समोर यावे. मी बाबासाहेब ननावरे, कमिंग फ्रॉम नाशिक. म्हणजे प्रश्न असा होता की सरांनी सांगितलं की ज्याप्रमाणे सोसायटीमध्ये बायलॉज असतात त्याप्रमाणे अपार्टमेंटचं जे डिक्लेरेशन होतं त्यात देखील बायलॉज जे इन्क्लूड असतात त्यात चेअरमन किंवा बाकीचे पदाधिकारी असतात तर त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी कशा. कारण बहुतांशी केवळ तर डिक्लेरेशन एक फ्रेमिंग सारखं असतं परंतु त्याचं काही फंक्शनिंग काही होत नाही. Yes, come here. Good useful question this youngster has asked. And in Nashik
I had occasion to deal with all those Thakkar people. And therefore, the proposition is this way, की सोसायटीमध्ये बायलॉज असतात. तसं अपार्टमेंट डिक्लेरेशन खाली there is a deed of apartment which is between you and that your vendor. But there are two other documents which are giving a scheme. First document is declaration of apartment. Under this declaration of apartment, the owner of the land by that declaration, registered declaration, is subjecting the land to the provisions of the Apartment Ownership Act. One. आणि याच्यामध्ये फक्त स्कीम दिली की एवढी टेनामेंट्स असतील, अशी साईज असेल, याचं ओनरशिप एवढे असेल. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट जे असेल की नाही याच्याबरोबर त्याला एक्झिबिट येते आणि त्या एक्झिबिटमध्ये देर इज द कॉन्डोमिनियम ऑफ अपार्टमेंट ओनर्स. ओनरशिप फ्लॅट ॲक्टमध्ये जशी सोसायटी होते तसे इथे कॉन्डोमिनियम होता. आता ज्युरिस्प्रुडन्समध्ये कॉन्डोमिनियम आणि सोसायटी ह्या दोनमध्ये थोडासा फरक आहे. काय की सोसायटी डज हॅव लीगल पर्सनॅलिटी while condominium is not legal person, it is association of equals. की रात्री तुमच्याकडे होता म्हटलं प्रोग्राम काहीतरी that is some